लूज सोडा. सोडा. अशीच राहा. श्वास घ्या. सोडा. दिला आणि रिलॅक्स ठेवा. हा सरळ करू ना. खालचा पाय सरळ. लूज सोडा. ओ हो, तुम्ही नाही काहीच करू नका आता. श्वास सोडा. सरळ. साईड चेंज. सरळ सरळ सरळ. लूज सोडा. याला सरळ. याला सोडा. श्वास घ्या. सोडा. पुन्हा ओढू नका. याला सोडा. सरळ सरळ बसा. सरळ बसा. तो हात सरळ. बस. याला सोडा. रिलॅक्स. याला सोडा. मॅडम आपलं नाव? अनिता अबुमाने. कुठले आपण? धनकवडी, पुणे. पुण्यातले आहे. आपण काय करतात? आरोग्य विभागाला आहे. त्रास काय काय होता तुम्हाला? कमरेमध्ये नस दबली होती. ओके. आणि कमरेपासून पायाला? पाय पण खूप दुखत होते. ओके. आज आपण 3rd सेशन केला. तर 3 सेशनमध्ये आपल्याला पहिला आणि आताच्या त्रासात किती टक्के, किती % बदल असेल? 80% आहे. ओके. समाधानी आहेत तुम्ही? हो, समाधानी. ठीक आहे. ठीक आहे. थँक्यू.